नमस्कार. सुग्रास मेजवानीमध्ये मी उमा अमृते पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण मटण रस्सा करतोय. हा अगदी सोप्या पद्धतीचा आहे. आता आपण साहित्य बघूया. मटण आहे, कांदा आहे, बटाटी, आलं, लसूण. गरम मसाला पावडर वापरणार नाही आहे मी. त्याकरता दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. हिंग आहे, लाल तिखट, हळद, मीठ आणि तेल आपल्याला लागणार आहे, पाणी लागणार आहे. आता आपण पहिल्यांदा कांदा परतवत ठेवूया. अगदी 1 टेबलस्पून तेल लागणार आहे त्याला. थोडा हिंग टाकते मी. हिंग सुद्धा मटण चिकनला बाधत नाही आणि उग्र वास निघून जातो. साधारण कांदा मटणा इतकाच घ्या, जितकं मटण असेल तितका कांदा घ्या. हा झाकण ठेवून थोडा मी मऊ करून घेते. तिथपर्यंत आपण वाटण करून घेऊया. वाटणाला पहिल्यांदा आपण दालचिनी, लवंग आणि काळी मिरी ह्याची पावडर करायची. आपण गरम मसाला वापरत नाहीये. आता आलं लसूण टाकते आणि पाणी घालून ते बारीक वाटून घेते. बारीक पेस्ट झालेली आहे. आता कांदा मऊ झालाय. मी आता प्रथम सगळे मसाले टाकून घेते. लाल तिखट टाकते मी. थोडी हळद, ह्याला आपण नारळ वगैरे वापरत नाही आहोत, कारण ह्याच्या कांद्याचीच ग्रेव्ही होणार आहे. आता मटण टाकून देते मी. आता मटण फुलेपर्यंत हा मसाला मी परतवणार. आता 2 मिनिटं मी नुसतं झाकण ठेवते, पाणी घालणार नाही आधी. इथपर्यंत ह्याला बटाटी वापरते 2. ह्या रस्स्यामध्ये बटाटी पण चवीला खूप छान लागतात आणि साला सकट घेते मी. आता मी कुकरमध्ये मटण शिजवणार आहे. तर कुकरमध्ये जर बटाटे टाकले तर फुटून जातील. तर मी बटाटी वेगळी शिजवणार आहे, पण शिजवताना ह्या मटणाचा जो रस्सा आहे तो त्यात टाकणार आहे, म्हणजे बटाट्याला चव येईल.
बघा आता ह्या मटणाच्या फोडी फुललेल्या आहेत, मोठ्या होतात त्या. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकणार नाहीये, कारण मटण शिजायला पाहिजे आपल्याला. मीठ टाकलं तर लवकर शिजत नाही. आणि थोडंसं यातला ग्रेव्ही काढून घेणार आहे, रस्सा. थोडं पाणी टाकून केलं, एका बाजूला शिजत ठेवतो. मटण उडेल इतकं पाणी टाकलं आपण. आता एक शिटी झाली का गॅस बंद ठेवणार आणि साधारण 5-7 मिनिटांनी परत एक शिटी करून गॅस बंद करणार. तिथपर्यंत इथे मी बटाट्याचा रस्सा मध्ये घातलेला बॉईल करत ठेवते. शिटी झाली का गॅस लहान करून टाकतो. शिटी झाले, आता मी गॅस लहान करून ठेवतो आणि साधारण 5 मिनिटं होऊ द्या. आता आपलं मटण झालेलं असेल, कारण 5 ते 7 मिनिटं झालेत. आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर त्याचं झाकण काढूया. आता लगेच झाकण काढता येणार नाही. आता कुकर थंड झालं असेल, हां झालेलं आहे. आणि बटाटे शिजले का बघते, तोही गॅस बंद करते. बटाटे शिजले, तोही गॅस मी बंद करून टाकते. आता झाकण काढते. कुकरमध्ये होतं लवकर, पण थंड व्हायला वेळ जातो. आता आपण हे बटाटा त्याच्यात टाकून देऊया. हे बटाट्याला पण मटणाचा स्वाद आहे. आता आपण मीठ टाकूया याच्यामध्ये आणि एक उकळी काढू. आपला रस्सा तयार. बटाट्यात मी तो रस्सा टाकल्यामुळे बटाट्याला पण मटणाची चव आलेली आहे. हा उतरून घेते. खरं ह्याला कोथिंबीर पण वापरत नाही, पण आपण थोडंसं सजावटीसाठी कोथिंबीर वापरूया. आपला मटण रस्सा तयार. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.